आपण बघताय एबीपी माझा आणि आता थेट जाणार आहोत. मंत्री छगन भुजबळ बोलत आहेत. वर्षा बंगल्यावरची बैठक संपलेली आहे, त्यानंतर ते बोलत आहेत. ओबीसीच्या संदर्भामध्ये गेल्या 2-4 दिवसांमध्ये काही चर्चा माध्यमातून सुरू आहे. मी सुद्धा पत्र लिहिलं, हे सुद्धा खरं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसींवर अन्याय होता कामा नये. केवळ आडनाव पाहून ओबीसी किंवा इतर समाज हे ठरवताना गफलत होते आहे, ती होता कामा नये असं आम्ही सगळ्यांनी सांगितलं. आणि ओबीसीची संख्या ही 54% आहे, ती शहरामध्ये आहे, ग्रामीणमध्ये आहे, सगळीकडेच आहे, देशामध्ये आहे. आणि ती 1931 सुद्धा सिद्ध झालेली आहे जनगणना. मंडल आयोगाने सुद्धा तीच मान्य केलेलं आहे. आणि सुप्रीम कोर्टाच्या 9 जजेसमध्ये सुद्धा त्यावेळेला तेच मान्य करण्यात आलेलं आहे. पार्लमेंटमध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की आमचं काम अजून पूर्ण झालेलं नाही. आताशी आमच्याकडे एक एक रिपोर्ट येत आहे, त्याच्यामध्ये काही आम्हाला जर त्रुटी जर आढळल्या तर त्या आम्ही त्रुटी दूर करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसींवर अन्याय होणार नाही असं जे लोक हे काम करत आहेत त्या लोकांनी आम्हाला सांगितलं आहे की आमचं अजून कामच झालेलं नाही. आताशी कुठे येत आहेत सगळे रिपोर्ट ते आम्ही परत चेक करतोय. कुठे अडचण असली तर आम्ही पुन्हा रिचेक सुद्धा करतो आहोत. त्याच्यामुळे कुठेही अडचण येणार नाही असं त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समोर सांगितलं. सर्वेक्षण थांबवलं जाईल का? कारण कशा प्रकारच्या सर्वेक्षणाला विरोध आहे? सर्वेक्षण थांबवता येणार नाही आम्हाला. तर 12 जुलैला सुप्रीम कोर्टामध्ये केस आहे. आम्ही सर्वेक्षण थांबवण्याची मागणी केलेली नाही. आम्ही सांगितलं की ओबीसीची संख्या ही अशा रीतीने केवळ नावावरून गेल्यामुळं, म्हणजे पाटील आहेत, पवार आहेत, ते सगळे त्याच्यामध्ये. आता मुंबईमध्ये सुद्धा आगरी समाजातच कितीतरी पाटील आहेत, कुणबी आहेत कितीतरी. तर याचा सगळा विचार करावा तर त्यांनी सांगितलं की होय, आमच्या ते लक्षात आहे आणि त्याप्रमाणे आम्ही करतो. सर, पण जो डेटा गोळा केलेला आहे 8-9 वरून, काही गावांमध्ये एकदम कमी संख्या, काही गावांमध्ये संख्याच नाहीये, याचं परत करणार की कसं करणार आहे? त्यांनी सांगितलं की आम्हाला जिथे जे संशय येतो आहे त्याचं मागचा आणि पुढचा जो आहे जो काही रिपोर्ट आमच्याकडे असेल त्या रिपोर्टप्रमाणे आम्ही कुठे जर काही वाटलं तर मी रिजेक्ट करू. परंतु अशी काही परिस्थिती तूर्त वाटत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं समाधान झालं का म्हणजे सगळं बैठक? समाधान म्हणजे आता आम्ही आमचं म्हणणं मांडलं आणि मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं की हे नेट करा म्हणून, बरोबर झालं पाहिजे असं मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आम्ही सगळ्यांनी सांगितलं की हे असं असं बाहेर चर्चा आहे, माहिती येते आहे की हे होता कामा नये. तर त्यांनी त्याप्रमाणे सांगितलं की म्हणतात त्याच्यावर लक्ष देतात. त्यांनी सांगितलं आमचं काम सुरू आहे आणि आमचं पूर्ण लक्ष आहे. ओबीसींची संख्या कमी करायची किंवा कमी दाखवायची असा काही प्रयत्न होत होता का? त्यांनी सांगितलं आमचं कामच पूर्ण झालेलं नाही. आताशी रिपोर्ट येत आहेत आणि कुठे अन्याय होणार नाही याची आम्ही काळजी निश्चितपणे घेतो आहोत. मात्र अशा प्रकारे आडनावावरून जर झाड ठरवणार असेल तर कोर्टात टिकेल का? ते कोर्टात टिकेल असं वाटतं का? कोर्टात टिकेल असं वाटतं का अशा प्रकारचं सर्वेक्षण? नाही, असं आहे की त्यांनी काय केवळ आडनाव ते म्हणतात. आम्ही काय अनेक ठिकाणी जे आमचे लोक प्रत्यक्ष गेलेले सुद्धा आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आणि मध्य प्रदेशमध्ये सुद्धा तीच पद्धतीने त्यांनी केलेलं आहे. मध्य प्रदेशमध्ये आरक्षण ते टिकलेलं आहे म्हणून आम्ही सुद्धा मध्य प्रदेशच्याच धर्तीवर जावं, नाही तर मग जनगणना करावी लागेल. आधी जनगणना करायचा हा दुसरा पार्ट आहे पुढचा. आज आपल्याला घाई आहे की ह्या निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला आरक्षण मिळावं हे आपल्याला घाई आहे. जनगणना करायची म्हटलं तर 1-2 वर्षाचा कार्यक्रम आहे आणि त्याच्यात मग खरी लोकसंख्या बाहेर येईलच. परंतु तोपर्यंत जे आहे, जे मध्य प्रदेशने जे आहे जे तात्पुरत्या स्वरूपामध्ये जो काही सर्वे काय केलेला आहे त्या धर्तीवर आपण सुद्धा सर्वे करतो आहोत असं त्यांनी सांगितलं. भुजबळ साहब, हिंदी में जानना चाहेंगे, आज मीटिंग हुई थी ओबीसी को लेकर, किन किन मुद्दों पे चर्चा हुई है? बकायदा लीडर ऑफ अपोजिशन प्रोडोसेस जी ने भी इशू रेज किया था कि कुछ पॉपुलेशन है जो ओबीसी. एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट.